हॅलो एव्हरीवन, ज्योतिष क्रिएटिव्हिटीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे। बरेच दिवस झाले मला करायचे होते कॉर्नचे भजी, तर म्हटलं सीझन संपायच्या आत पटकन आपण कॉर्नचे भजी करून घेऊयात। तर मस्त गरमागरम आणि खुसखुशीत असे आपले हे कॉर्नचे भजी होणार आहेत। तर यासाठी मी घेतलेले आहेत फ्रेश स्वीट कॉर्न। तर इथे एक कॉर्नचा मी वापर केलेला आहे, ते सोलून घेतलेलं आहे। ते एका वाटीमध्ये आपल्याला काढून घ्यायचे। त्यामध्ये आवडीनुसार मिरच्या घालून घ्यायच्या आहेत आणि एक मोठा कांदा मी उभा चिरून घेतलेला आहे। त्यामध्ये एक वाटी बेसन पीठ घालून घेणार आहे। इथे मी थोड्या प्रमाणात करून घेणार आहे, त्यामुळे एक वाटीच बेसन पीठ घालून घेतले। चवीनुसार मीठ घालून घेतले, हळद घालून घेतली आणि तिखट घालून घ्यायचं आहे। इथे अर्धा चमचाच मी तिखट घातलेला आहे, कारण हिरव्या मिरचीचा देखील वापर केलेला आहे। जिरे घालायचे यामध्ये थोडेसे हातावर चोळून, खूप छान भजी लागतात। तर छान हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे। मिक्स करून झाल्याच्या नंतर थोडं थोडं करून यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे। भज्यांमध्ये आपल्याला पाण्याचं प्रमाण जास्त करायचं नाही आहे। पाणी जर थोडंच वापरलं तर भजी छान कुरकुरीत होतात। तर इथे मी थोडंफार पाणी घालून घेतले आणि छान मिक्स करून घेतले। तर तुम्ही पाहू शकता इथे अशा पद्धतीचं मी बॅटर तयार केलेलं आहे, असंच हवं आहे। तर आता यामध्ये चिमूटभर खायचा सोडा घालून छान मिक्स करायचे आणि आपण इथे तेल देखील गरम करायला ठेवलेलं आहे। भजी करताना नेहमी तेल बऱ्यापैकी गरम पाहिजे असतं। तर हे छान मिक्स झाले आणि आपलं तेलही बऱ्यापैकी गरम झाले। तर आता एक एक करून आपण यामध्ये भजी सोडून घेऊयात। तर मस्त असे कुरकुरीत आपले इथे भजी होणार आहेत। तर स्वीट कॉर्नचे भजी खूपच टेस्टी लागतात, एकदा नक्की ट्राय करून पहा। तर अशा पद्धतीने मी इथे तेलामध्ये भजी सोडून घेतलेत आणि गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला खरपूस असे भजी इथे तळून घ्यायचे आहेत। कॉर्नचे भजी म्हटलं तर मला मनात थोडासा विचार आला होता की गोड वगैरे लागत असतील, पण अजिबात तसं नाही आहे, कारण तिखटचं प्रमाण मी यामध्ये जास्त वाढवलेलं आहे। तर तुम्ही तुमच्या अंदाजानुसार यामध्ये सगळे मसाले ॲड करून घेऊ शकता। तर मस्त इथे आपले खरपूस असे भजी तळून झालेले आहेत। तुम्ही पाहू शकता मस्त दिसत आहेत, दिसायला जितके सुंदर दिसत आहेत तितके खाण्यास देखील टेस्टी आहे। तर असेच सगळे इथे मी भजी करून घेणार आहे। तर हे भजी तुम्ही सॉससोबत, चटणीसोबत, कशासोबतही खाऊ शकता। अगदी चहाच्या वेळेससुद्धा चहासोबत हे खाऊन घेऊ शकता। मस्त गरमागरम आणि कुरकुरीत आपले इथे कॉर्न भजी तयार झालेले आहेत। व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। आणि अशा छान छान साध्या सोप्या रेसिपीसाठी ज्योतिष क्रिएटिव्हिटी चॅनल पाहत राहा। भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये। तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा। ज्योतिष क्रिएटिव्हिटी चॅनल पाहत रहा। बाय।